सरपंच संतोष देशमुख हत्याकांडामध्ये वाल्मिक कराड हाच मुख्य सूत्रधार असल्याचा युक्तिवाद मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठातील मुख्य सरकारी वकिलांनी केलेला आहे। या हत्याकांडाशी संबंध नसून यामध्ये गोवण्यात आल्याचा युक्तिवाद करत वाल्मिक कराडच्या वतीने खंडपीठात जामीन अर्ज दाखल करण्यात आलेला आहे। मात्र सरकारी वकिलांनी बाजू मांडत असताना वाल्मिक कराड हाच सूत्रधार असल्याचं सांगितलं। तर सुनावणी दरम्यान देशमुख यांच्यावर झालेल्या अत्याचाराचे तब्बल 23 व्हिडिओ न्यायालयासमोर दाखवण्यात आले। ही दृश्य पाहताच उपस्थित नागरिक, वकील आणि देशमुख यांचे कुटुंबीय भावुक झाले। पत्नी अश्विनी देशमुख आणि भाऊ धनंजय यांना अश्रू अनावर झाले। त्यांना न्यायालयासमोर जाऊन स्वतःला सावरावं लागलं। त्यांना न्यायालयाबाहेर नेण्यात आलं आणि त्यांना स्वतःला सावरावं लागलं। या प्रकरणामध्ये पुढील सुनावणी 16 डिसेंबरला होणार आहे।